वैष्णवांचा गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ असणं ही देखील माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. कारण की तुळस ही एवढी पवित्र आहे. भगवंताला स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त, सोन्यापेक्षाही जास्त तुळस प्रिय आहे. फार तुळशी प्रिय आहे, म्हणून गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ असणं ही देखील देवाला आवडणारी गोष्ट आहे. कारण की तुळशीचं महत्व जर सांगायचं झालं तर तुळशीचं रोज जर दर्शन घेतलं तर पापाचे कळप नाहीसे होतात. तुळशीच्या स्पर्शाने शरीर पावन होते. तुळशीला वंदन केले तर रोग नाहीसे होतात आणि तुळशीला जर देव चरणांवरती अर्पण केलं मुक्ती प्राप्त होते. तुळशीला पाणी घातल्यास यम घाबरतो आणि तुळशीचं रोप लावल्यास यम देखील घाबरतो. तुळशीचं रोप लावल्याच्या नंतर कृष्णाच्या चरणाजवळ जागा मिळते. एवढी तुळस श्रेष्ठ आहे. म्हणून प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये एक तरी तुळशीचं झाड असावं. ज्याच्या घरासमोर, ज्या हिंदूच्या घरासमोर तुळशीचं झाड नाही ते घर स्मशान आहे असं जगद्गुरु तुकोबारे सांगतात. मी म्हणत नाही बरं का. गयाचे द्वारी तुळशी वृंदावन नाही ते स्मशान घर जाना. कारण की तुळशीचा विचार जर केला तर तुळशीचे 8 नावे आहेत. वृंदावनी, कृष्ण जीवनी, नंदिनी, तुळसी, विश्वपूजिता, विश्व पावनी आणि पुष्पसरा ही 8 नाव तुळशीचे आहेत. बरं, तुळशीच्या माळेमध्ये 108 मणीच का असावे? 108 मणीच तुळशीच्या माळेमध्ये का असावे? कारण की त्या भगवंताने सुंदर असा नरदेह दिला, तुम्हा आम्हाला दिला. तो नरदेह किती तत्वाचा आहे? 36 तत्वाचा तो नरदेह आहे आणि त्यामध्ये 3 गुण आहेत, सत्वगुण, तमगुण आणि रजगुण. 36 गुणिले 3 किती झाले? 108. म्हणून 108 मणी आहेत. ते जाऊ द्या. 27 नक्षत्र व 4 त्याचे 4 चरण. 27 गुणिले 4 108 म्हणून 108 मणी आहेत. 108 उपनिषदे आहेत म्हणून 108 मणी आहेत. माझ्या माऊली ज्ञानोबा आहे, मी 108 वेळा समाधी घेतली म्हणून 108 मणी आहेत. नवे तर माझ्या माऊली ज्ञानोबा यांच्या हरिपाठामध्ये हरी हे नाम 108 वेळा उच्चारले जाते म्हणून 108 मणी आहेत. या जगामध्ये 108 कीर्ती आहेत म्हणून तुळशीच्या माळीमध्ये 108 मणी आहेत. आणि अशी असणारी तुळशीची माळ, 108 मण्याची तुळशीची माळ आपण आपल्या गळ्यामध्ये धारण केली पाहिजे. कारण की ती जर धारण केली तर ती माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणखी काय आवडतं? तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, गोपीचंदनाचा टिळा. जर आपल्या भाळावरती गोपीचंदनाचा टिळा पाहिजे. कारण की गोपीचंदन जर लावलं आपण तर त्यामध्ये आपले अनेक फायदेही होऊ शकतात. बघा, असंच एक मारवाडी एका महात्म्यांचा प्रवचन संपलं आणि ते त्या महात्म्यांना म्हटले की मला एक नियम द्या. ते म्हटले, काय नियम देऊ तुम्हाला? कधीच खोटं बोलणार नाही असा नियम करा. ते म्हटले, ते मला जमणार नाही. कारण की मी व्यापारी आहे आणि मला 5 रुपयाची वस्तू 25 रुपयाला विकण्याकरिता तुम्ही आहेत म्हणून मूळ किमती देतोय, नाहीतर दिलंच नसतं. असं खोटं बोलावंच लागतं, त्याशिवाय व्यापार होत नाही. मग मला हे जमणार नाही. ते म्हटले, मग कुणाची ही निंदा कधी करणार नाही असा नियम करा. ते म्हटले, हे देखील मला जमणार नाही. कारण की त्याच्या उकळ्या काढल्याशिवाय मला झोप येत नाही. ते म्हटले, साधू माते म्हटले, तुम्ही एक काम करा, तुम्हीच तुमचा नियम ठरवा आणि मला सांगा. ते म्हटले, मारवाडी म्हटला, आमच्या घरासमोर एक कुंभार वैष्णव राहतात. आमच्या घरासमोर कुंभार वैष्णव राहतात आणि ते रोज गंध लावतात. त्यांचा गंध बघितल्याशिवाय मी चहा पिणार नाही. ते म्हटले, ठीक आहे, परंतु हा नियम तरी व्यवस्थित पाळा. आता असं म्हटल्याच्या नंतर तो रोज नियम करू लागला. चहा पिण्याच्या अगोदर तो गंध बघून यायचा आणि मग चहा प्यायचा. परंतु एक दिवस कुंभार काका लवकर उठली, गाडी घेतली आणि डोंगरावरती माती आणण्याकरिता गेले. वैष्णव हा उठला, मारवाडी उठला, परंतु त्या ठिकाणी काही कुंभार दादा त्या ठिकाणी दिसले नाही. त्यांच्या पत्नीला विचारलं, कुठे गेले कुंभार काका? त्यांनी सांगितलं, डोंगरावरती गेले माती आणण्याकरिता. हा पळत सुटला, गावाबाहेर डोंगरावरती गेला. मारवाडी ते कुंभार काका माती खोदत असताना त्यांना एक सोन्याचा हंडा सापडला. सोन्याचा हंडा सापडला तेवढ्यात हा तिथपर्यंत जाऊन पोहोचला आणि त्यांनी मुंडक वरती केलं, मान वरती केली. त्यांचा गंध बघितला तर हा यांनी पाहिले म्हणून मागं फिरला. आता याला वाटले यांनी सोन्याचा हंडाच बघितला. कुंभार काका त्याच्या पाठीमागं पळू लागले. अहो, तुम्ही कोणाला फक्त सांगू नका, यातल्या अर्धा मोहर तुम्ही वाटून घ्या, आपण अर्ध्या मोहर वाटून घेऊ, पण कोणाला सांगू नका. म्हणजे मारवाड्याला देखील पश्चाताप आला असेल की फक्त गंध पाहिला तर अर्ध्या मोहरा भेटल्या, जर लावलाच असता तर पूर्ण का नसता भेटला. म्हणून जर आपण गोपीचंदनाचा टिळा लावला तर त्यामध्ये आपला कितीही मोठा फायदा होऊ शकतो. विठ्ठल विठ्ठल. म्हणून गळ्यामध्ये पवित्र अशी
तुळशीची माळ, पायावरती गोपी चंदनाचा टिळा आणि अंतःकरणामध्ये वारकऱ्यांविषयीची तळमळ ही देखील माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणखी काय आवडतं? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आणून नाही, असं 3 चरणाचा भावार्थ आपण बघितलेला आहे. उरलेल्या एका चरणाचा बघणार आहोत. परंतु तत्पूर्वीच्या भगवान परमात्म्याने सुंदर असा नरदेह दिला, त्याचं नामचिंतन करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. एवढा सुंदर असा नरदेह दिला, एवढा सुंदर असा नरदेह दिला. कशा करिता दिला? कशा करता दिला? भजना करिता दिला. ओ